नमस्कार, मी तेजश्री सखी सहेली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण इन्स्टंट कलाकंद रेसिपी बघणार आहोत. तर यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे. इथे मी एक कप ग्रेटेड पनीर घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः हे 150 ते 200 ग्रॅमच्या आसपास आहे. त्याला मी चांगलं किसून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी मिल्कमेड घेतलेलं आहे अमूलचं. हे साधारणतः 200 ग्रॅमचं पॅक आहे. हे देखील घालू पूर्ण छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे हे 2 चमचे मिल्क पावडर आहे, जे 10 रुपीज वाले पॅकेट मध्ये 20 ग्रॅमचं ते आहे. इथे मी 1 चमचा साखर घेतलेली आहे, 1/2 चमचा वेलदोड्याची पावडर. आता हे आपल्याला पूर्ण छानपैकी मिक्स करून घ्यायचंय अगदी घट्ट होईपर्यंत. तर आपलं हे ऑलमोस्ट बनत आलेलंच आहे. इथे मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घालते. तर आपलं हे आता तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे एकत्र येते, याचा गोळा बनतोय. तर आपण याला आता काढून घेऊया. तर इथे मी ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण काढून घेऊया. आपण याला आता प्लेन करून घेऊया. तर आपण याला सेट केलेलं आहे. थोडीशी ड्रायफ्रुट्स वरतून पसरून घेऊया. हे देखील थोडस प्रेस करून घेऊया ड्रायफ्रुट्सना. आपण याला आता थंड होण्यासाठी ठेवूया. आता हे आपलं सेट झालेलं आहे. याला मी लवकर सेट होण्यासाठी फ्रीज मध्ये ठेवलं होतं 20 मिनिटे. तुम्ही बाहेर ठेवलं तरी चालेल. आता आपण याला कट करून घेऊया. ते आपली कलाकंदची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मला साधारण 4 ते 5 मिनिटं वेळ लागलेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझे आणखी काही व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, ते देखील पहा. धन्यवाद.